ಉದ್ಯಮಿಶಕ್ತಂ ಭವತಿ ತೇನ ಕಾರಣ ತಕ್ಕಂ ವೃತ್ತಿ ವಿಷಯತ್ವೆ ವೃತ್ತಿ ಅಜ್ಞಾನ ಕಾರ್ಯ ಅಜ್ಞಾನ ಕಾರ್ಯ ವಿಷಯಕತ್ವೆ ಜ್ಞಾನಸ್ಯ ಅಜ್ಞಾನ ವಿವರ್ತಕತ್ವ ಅಸಂಭವತಿ ಇತಿ ಕಾರಣತಃ ವೃತ್ತಿ ತ್ಯಕ್ತ ಇದಾನಿ ಶೀಘ್ರ ಉಚ್ಯಂತಿ ವೃತ್ತಿ ವಿಷಯತ್ವೆ ಯೋ ದೋಷ ವೃತ್ತಿಪಹಿತ ವಿಷಯತ್ವೇ ಸೈವ ದೋಷ ಸಮಾನ ಯಥಾ ವೃತ್ತೇ ಮಿಥ್ಯಾತ್ಮ ವೃತ್ತಿಪಹಿತಸ್ಯಾಪಿ ಮಿಥ್ಯಾತ್ಮಸ್ತಿ ಇತಿ ಕೃತ್ವಾ ವೃತ್ತಿಪಹಿತ ವಿಷಯತ್ವೇ ಚರಮ ವೃತ್ತೇ ಅಜ್ಞಾನ ವಿವರ್ತಕತ್ವ ಕಥಂ ಇತಿ ಮಧ್ಯೆ ಪ್ರಶ್ನ ಅವಗತಃ ತೇಷಾಂ ಪ್ರಶ್ನೆ ಅಧಿಕ ವಿಷಯಕತ್ವೇ ನಿವರ್ತಕತ್ವ ಸಂಭವತಿ ಉಚ್ಯತೆ ತದ್ಮಯಾ ನ ನಿವಾರ್ಯತೆ ಸಮಾನ ವಿಷಯಕತ್ವೇ ಸತಿ ತದ ಅತಿರಿಕ್ತತೆಯ ಕಿಂಚಿತ್ ವಿಷಯೋ ಭವತಿ ಚೇತ್ ವಿಷ್ಯತೆ ಪರಂತು ಭಿನ್ನ ವಿಷಯಕತ್ವಮೇವ ಯದಿ ಆಯಾತಿ ತದಾನೀಂ ತು ನಿವರ್ತ್ಯ ನಿವರ್ತಕ ಭಾವೋ ನಾಸ್ತಿ ಯದಾ ಅಜ್ಞಾನೋಪಹಿತಂ ತಸ್ಯ ವಿಷಯಃ ವೃತ್ತ್ಯುಪಹಿತಂ ಅತ್ರ ವಿಷಯಃ ತತ್ರ ಅಜ್ಞಾನ ವಿಷಯಃ ಅತ್ರ ವೃತ್ತಿರ್ವಿಷಯಃ ಇತಿ ಭವತಿ ತದಾನೀಂ ಅಜ್ಞಾನ ಅವಿಷಯ ವಿಷಯಕತ್ವ ಅತ್ರ ವರ್ತದೆ ಜ್ಞಾನ ಅವಿಷಯ ವಿಷಯಕತ್ವ ಅಜ್ಞಾನೇ ವರ್ತದೆ ಉಭಯತ್ರಾಪಿ ಆಗಮ ಪ್ರಮಾತ್ಮಕ ಜ್ಞಾನ ಅಜ್ಞಾನ ಇವತ್ತೈತೆ ತದ ಪ್ರಮಾತ್ಮ ಅವಶ್ಯಕ ಪ್ರಮಾಣ ಇವತ್ತೈತೆ ಇವತ್ತು ಪ್ರಮಾಣ ಇವತ್ತೈತೆ
ರಜತಂ ರಂಗತ್ವೇನ ಜ್ಞಾತಂ ಪುನಃ ವಂಗತ್ವೇನ ಜ್ಞಾತಂ ರಜತಾ ಜ್ಞಾನಂ ನೈವ ನಿವರ್ತತೆ ತಥಾಚ ನಿವೃತ್ತ್ಯರ್ಥಂ ರಮಾತ್ಮಕಂ ಜ್ಞಾನಂ ಆವಶ್ಯಕ ಏತತ್ ಅಯಂ ತು ಅನುಭವ ಸಿದ್ಧಃ ಘಟ ಅಜ್ಞಾನಂ ಘಟಪಟ ವಿಷಯಕ ಜ್ಞಾನೇನ ಇದು ವರ್ತತೆ ಸಮಾನ ವಿಷಯಕತ್ವ ಅಸ್ತಿ ಅಧಿಕ ವಿಷಯಕತ್ವ ಭವತ ಸಮಾನ ವಿಷಯಕತ್ವ ತತ್ ವಿಷಯ ವಿಷಯಕತ್ವ ತತ್ ವಿಷಯ ವಿಷಯಕತ್ವ ತತ್ ನಾಮ ಭ್ರಮ ಭ್ರಮ ವಿಷಯ ವಿಷಯಕಂ ಭವತಿ ಘಟಪಟೋ ಇತಿ ಜ್ಞಾನ ಅಧಿಕಂ ತು ಪ್ರವಿಷ್ಟಂ ತತ್ಥಾನಿ ಏವಂಚ ವೃತ್ತಿ ವಿಷಯಕತ್ವೇ ಅಜ್ಞಾನ ವಿಷಯ ವಿಷಯಕತ್ವ ಚರಮ ವೃತ್ತೇ ಅಸ್ತಿ ಇತಿ ಕೃತ್ವ ಅಧಿಕ ವಿಷಯಕತ್ವೇ ಚಿನ್ನಶ್ಚಿನ್ನ ತತ್ರ ವಿಶಿಷ್ಟ ವಿಷಯಕತ್ವಮೇ ಭವತಿ ಉಪಹಿತ ವಿಷಯ ವಿಶಿಷ್ಟ ವಿಷಯಕತ್ವ ಕಿಮರ್ಥಂ ನಾಂಗೀಕ್ರಿಯತೆ ಭವತಿ ಉಪಹಿತ ವಿಷಯಕತ್ವ ಕಿಮರ್ಥಂ ನಾಂಗೀಕ್ರಿಯತೆ ವಿಶಿಷ್ಟ ವಿಷಯಕತ್ವ ನಾಂಗೀಕ್ರಿಯತಾಂ ತತ್ರೇ ಅಜ್ಞಾನಸ್ಯ ವಿಷಯ ಯದ್ಯಪಿ ಇಯಂ ಕಾರಿಕ ಆಶ್ರಯತ್ವ ವಿಷಯತ್ವ ಭಾಗಿನಿ ನಿರ್ವಿಶೇಷ ಚಿತಿರೇವ ಏತಾಂ ಕಾರಿಕಾಂ ಆಶ್ರಿತ್ಯ ಬೋಧುಪರಿ ನೈವ ಆರೋಪ್ಯತೆ ಇದಂ ಪ್ರಮಾಣತಯ ಓಪಿ ತೀರ್ಥ ಮಂಡಿತೆ ನ ಸ್ವೀಕ್ರಿಯತೆ ಕಿಮರ್ಥಮಿ ಲೋಕಂ ಪ್ರವರ್ತಮಿತಿ ಅಜ್ಞಾನಸ್ಯ ಶುದ್ಧ ವಿಷಯ ವೃತ್ತೇ ಶುದ್ಧ ವಿಷಯ ಪರಂತು ವೃತ್ತೇ ಶುದ್ಧ ವಿಷಯಕತ್ವ ಸಮಾನ ವಿಷಯಕತ್ವ ಆಗತಂ ವೃತ್ತೇ ವೃತ್ತಿ ವಿಷಯಕತ್ವೇ ಸಮಾನ ವಿಷಯಕತ್ವ ಆಗತಮಿತಿ ಕೃತ್ವಾ ನಿವರ್ತೆ ನಿರೋಧಿ ನಿವರ್ತೆ ನಿವರ್ತಕ ಭಾವೋ ಭವತು ಇತ್ಯಂಗೀಕಾರೆ ವೃತ್ತೇ ವಿಷಯತ್ವ ತ್ಯಜ್ಯತೆ ಕುತಃ ವೃತ್ತಿ ಅಜ್ಞಾನ ಕಾರ್ಯ ಅಜ್ಞಾನ ಕಾರ್ಯ ವಿಷಯಕಸ್ಯ ಅಜ್ಞಾನ ನಿವರ್ತಕತ್ವ ನಾಸ್ತಿ ಇದು ಕೃತ್ವ ನಮ್ಮ ವೃತ್ತಿಗೆ ಉದಾಹರಣ ದತ್ತ ಅಜ್ಞಾನ ಕಾರ್ಯ ವಿಷಯಕ ಜ್ಞಾನ ಅಜ್ಞಾನ ನಿವರ್ತಕಂ ನವತಿ ಇದು ಭವತಾಂ ಸಿದ್ಧಾಂತ ಇದೆ ಮನ್ಯೆ ಏವಂಚ ಏವಂಚ ಉಪಹಿತ ವಿಷಯಕತ್ವೇ ತಸ್ಯಾಪಿ ಅಜ್ಞಾನ ಕಾರ್ಯತ್ವ ತದ್ವಿಷಯಕತ್ವೇ ತಸ್ಯ ಅಜ್ಞಾನ ನಿವರ್ತಕತ್ವ ಕಥಂ ಇದು ಮಧ್ಯೆ ಅಯ್ ಪ್ರಶ್ನ ಪ್ರಧಾನ ವಿಷಯ ಆಶ್ರಯತ್ವಾದೇಹ ಪ್ರಸ್ಥಾನಾಂತರತ್ವ ಅನಂತರಂ ಕೇವಲ ಪದಸ್ಯ ಅಜ್ಞಾನ ಕಾರ್ಯ ಅನುಪಹಿತ ಪರತಃ ವ್ಯಾಖ್ಯಾನ ಸಂಭವಾಚ್ಚ ಇದಾನಿ ವಾಚಸ್ಪತಿ ಮಿಶ್ರ ಮತೆ ತತ್ರ ಅಗ್ರೆ ಅಸ್ತಿ ಪ್ರಥಮಂ ಉಕ್ತಂ ಆಶ್ರಯತ್ವ ವಿಷಯ ಆಶ್ರಯತ್ವಾದೇಹ ಪ್ರಸ್ಥಾನಾಂತರತ್ವ ಅನಂತರಂ ಕೇವಲ ಪದಸ್ಯ ಅಜ್ಞಾನ ಕಾರ್ಯ ಅನುಪಹಿತ ಪರತಃ ವ್ಯಾಖ್ಯಾನ ಸಂಭವಾಚ್ಚ ಪೂರ್ವಸಿದ್ಧತಮಸೋ ಪಶ್ಚಿಮೋ ನಾಶ್ರಯೋ ಭವತಿ ನಾಮಗೋಚರ ಇಂದ್ರೇಣ ಪಶ್ಚಿಮಶಬ್ದಿತ ಕಾರ್ಯತ್ವಸ್ಯ ಇದಾನಿಂ ಭವಂತಃ ದ್ವಿತೀಯ ಪಠ್ಯೆ ಆಗಿ ಸಹ ವಿಷಯ ನಿರೂಪಣೀಯ ತಾವತ್ ಮಾತ್ರ ಸರ್ವ
ಕ್ರಮೇಣ ಆಗಲಿ ಅಪೇಕ್ಷತೆ ಇದೆ ಆ ಗ್ರಂಥ ಕ್ರಮೇಣ ಬರ್ತದೆ. ಗ್ರಂಥಾರ್ಥ ಜ್ಞಾನಾರ್ಥ ಪೂರ್ವೋತ್ತರ ತಂತ್ರಜ್ಞಾನ ಇಲ್ಲಿ ಹಿಂಗೆ ಶಾಸ್ತ್ರಗ್ರಂಥ ಕದಾಪಿ ಝಟ್ಟಿ ಉಚ್ಯತೆ ಚೇತ್ ಅವಗಂತೂ ನ ಶಕ್ಯತೆ ಹೆಚ್ಚಿನ ಮಯ ಅದೇ ವ್ಯಾಖ್ಯಾನ ಕ್ರಿಯೆ ತದ್ಯರ್ಥಂ ಭವತಿ ಇತಿ ಕೃತ್ವೈ ಮಯ ಏಕವಾರಂ ಬುದ್ಧಿ ಕಥಂ ಗೃಹೀತ ತದಾ ಪದಂ ತದಾನಿ ಮಯ ಉಚ್ಯತೆ ಚೇತ್ ಭವತಾಂ ಸಮ್ಯಕ್ ವೇದಾನ ತಥಾ ಭವತಿ ಇದಾನಿ ಅಯಂ ವಿಷಯ ಕುತಃ ಆಗತಃ ಶಾಸ್ತ್ರಾದಿ ಶ್ರೋತವ್ಯ ಅಯಂ ವಿಷಯ ಕುತಃ ಆಗತಃ ಆಶ್ರಯತ್ವ ವಿಷಯತ್ವ ಭಾಗಿನಿ ಇತಿ ಏಂ ತಾರಿಕಾ ವಾಚಸ್ಪತಿ ಮಿಶ್ರಮತೆ ಲಿಂಗ ಸಂಲಗ್ನ ಇತಿ ಭವತ್ತಿ ಯದಾ ಉಕ್ತಂ ತದಾ ಭವೇತ್
ತನಗೆ ವೃತ್ತಿ ವಿಶಿಷ್ಟ ಪಟ್ಟ ವಿಷಯ ಇದು ಅಸತ್ಯ. ಎವಂಚ ಅಜ್ಞಾನ ವಿಶಿಷ್ಟ ವೃತ್ತಿ ವಿಶಿಷ್ಟಯೋರ್ ಭೇದ ವಿಷಯ ಭೇದ ದೇವ ಅನಯೋ ನಿವರ್ತಿ ನಿವರ್ತಕ ಭಾವ ನ ಸಂಭವತಿ. ವೃತ್ತಿಪಹಿತಂ ಅಜ್ಞಾನೋಪಹಿತಂ ಚ ಏಕಂ ಭಿನ್ನಂ ಭಿನ್ನಂ ವಾ ಪರಂತು ವೃತ್ತಿಪಹಿತಂತೂ ಅಜ್ಞಾನೋಪಹಿತಂ ನ ಭವಿತುಮರ್ಹತಿ ಇತಿ ಮಮ ಪ್ರಶ್ನೆ.
ಘಟೋಪಹಿತಃ ಅಥವಾ ಘಟಾವಚ್ಛಿನ್ನಃ ಇತಿ ಘಟೋಪಹಿತಃ ಘಟಾವಚ್ಛಿನ್ನಃ ಘಟಾವಚ್ಛಿನ್ನ ಆಕಾಶಃ ಮಠಾವಚ್ಛಿನ್ನ ಆಕಾಶ ಅಂತರ್ಗತತ್ವಾತ್ ಸಾ ಮಠಾಕಾಶ ಏವ ಭವತಿ ಉಚ್ಚ ಭವಿತುಮ್ ಅರ್ಹತಿ ಪರಂತು ಉಪಾಧೋ ಏಕದೇಶ ಸ್ಥಿತತ್ವ ಮಠಾವಚ್ಛಿನ್ನ ಆಕಾಶ ಘಟಾವಚ್ಛಿನ್ನ ಆಕಾಶ ನ ಭವಿತುಮ್ ಅರ್ಹತಿ ಕುತಃ ಬಹಿರ್ಭೂತತ್ವ ಋತುಪಹಿತ ಮಠಾವಚ್ಛಿನ್ನಾಕಾಶಸ್ಥಾನೇ ವೃತ್ತಿಪಹಿತಂ ಸ್ಥಾಪಿತ ತದಂತರ್ಗತಮೇ ಪ್ರಕಾಶಿ ಅಜ್ಞಾನೋಪಹಿತಂ ತದಂತರ್ಗತಂ ಸ್ಯಾತ್ ಅಯಂ ದೇವದತ್ತಿ ಜ್ಞಾನಸ್ಯ ಅಯಂ ದೇವದತ್ತಿ ಜ್ಞಾನಸ್ಯ
ಘೋರವಿಶೇಷ. ತಸ್ಮಾತ್ ಅತ್ರ ಉಪಾಧಿ ಅಭಿಷೇಕ ಜ್ಞಾನ ಜ್ಞಾನಸ ಶುದ್ಧ ಪ್ರಜ್ಞಾನಸ ಘೋರ ವಿಶೇಷ. ಅಪ್ರತೀಯಮಾನಸ್ಯ ವ್ಯಾವರ್ತಕತ್ವ ಇದು ಮಾಸ್ತು.
द्वितीय विषयतायां अयं घटः विषयः द्विरूपस्य अविषयस्यापि व्यावर्तकत्वं नीत्वा यः भेदः भवति प्रदर्श्यते सः मास्तु इति एतेषां वाक्यः एतद्देशं निरुक्तवादीनां भेदः वक्तुं शक्यते किमर्थं न तत् अभासमानस्यापि निरूप निरूपस्य व्यावर्तकत्वं अयं घटः इत्येव जायते पूर्वं किल नीलघटं दृष्ट्वा अयं घटः इति ज्ञानं जातं घटान्तरं दृष्ट्वा अयं घटः इति ज्ञानं जातम् अत्र उभयत्रापि विषयता घटत्वावच्छिन्ना अथापि एषा विषयता अत्रैव अस्ति सा विषयता तत्रैव अस्ति उभयत्र न भवति इति भवताम् आशयः केन्द्राचार्या मन्यन्ते नीलघटं दृष्ट्वा अयं घटः इति स्पर्शनं विज्ञानं जातं तत्र प्रकारकः अयम् एतद्देशवर्ति एवञ्च अयम् इति समीपस्थे गते ज्ञानं जातं तद्देशवर्ति एवञ्च प्रकारभूतः देशः भिन्नः तद्देशवर्तिष्टकृतिकनिष्ठप्रकारतानिरुक्तविशेषता सा एतद्देशवर्तिकनिष्ठप्रकारतानिरुक्तविशेषता सा एवञ्च यत् निमित्तमस्ति तन्न तले नवार ಅದು ಒಂದು ಪ್ರಯತ್ನ ಹೋಗ್ತಾ ಇರುತ್ತೆ ನೀವು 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 ಮಾತಾಡೋದು ನನ್ನೇನು ಬೇಸರ ಇಲ್ಲ ಮಾತಾಡಿದ್ರೆ ನೀವು ಮಾತಾಡಿ ಮತ್ತೆ ಆಗದಕ್ಕೆ ಬೇಜಾರು ಏನಂತ ತತ್ರ ವ್ಯಕ್ತಿಭೇದ ಪ್ರಯುಕ್ತ ವಿಷಯಭೇದ ಇದೆ ವಕ್ತವ್ಯತ ಅನಿವಾರ್ಯತಾ ನಾಸ್ತಿ ಪ್ರಕಾರಭೇದ ಪ್ರಯುಕ್ತ ವಿಷಯತಾ ಭಿನ್ನ ಇದು ಶಕ್ಯತೆ ಇದೆ ತೇಷಾಂ ಅಭಿಪ್ರಾಯ ಇದೆ ಪ್ರಕಾರಭೇದೋಪಿ ದೇಶಭೇದ ಕಾಲಭೇದ ಇತ್ಯುಕ್ತೇ घटत्वावच्छिन्न विशेषताया अस्ति सा तु उभयत्रैके परन्तु प्रकारता निरूपिकीभूतप्रकारताया भिन्नत्वात् सा विशेषता पृष्टैव इति घटः इति ज्ञानं घटत्वावचकप्रकारः कुत्र अस्ति सर्वेषु पठेषु अस्ति परन्तु अयं घटः इति ज्ञानं येषां विशेषता कुत्र तिष्ठति एतद्देशवृत्तित्वावच्छिन्नप्रकारकारविशेषता नाम प्रत्येकस्मिन् घटे इति एतस्मिन् देशे यदा अनेके घटाः सन्ति नीलपीतादिरूपवर्णाः बहवः घटाः सन्ति तदानीं मया अयं घटः इति प्रत्येकम् एकैकोपि उच्यते देशः परन्तु ಅಥವಾ ಕ್ಷಣಾತ್ಯಾತ್ಮಕ ಕಾಲ ಯದಿ ಸ್ಥೂಲಕಾಲ ಸ್ವೀಕ್ರಿಯತೆ
तर्हि तादृशस्थूलकालः तत्र अनेकेषां सम्भवति. एवं स्थूलः भूतलादिरूपः एकः देशः स्वीक्रियते चेत् सः एकः देशः तद्देशे प्रतीतिरेव अस्माकं प्रमाणम्. एकस्मिन् देशे अस्मिन्नेव देशे यदि सर्वे घटाः सन्ति तर्हि एतादृशं प्रतीत्या स्थूलः देशः कुत्रापि न भवति. तदपेक्षया भवति अत्यन्तं तत्र यदि बहून् घटान् अधिकृत्य एते घटाः इति प्रथमं स्यात् तदानीं भवतु उक्तं सत्यं भवति. आदिस्वरूपेण अयं घटः अयं घटः इति एकक्षणानन्तरं प्रत्येकः प्रतिपूर्ति यदि भवति तदानीं भिन्नः एव देशः भिन्नः एव कालः तत्र विषयः इति सर्वैः अङ्गीकर्तव्यम्. अयं घटः इति पूर्वक्षणे घटः अन्यः, अयं घटः इति द्वितीयं जानं जातं तत्र घटः अन्यः. एतादृशक्षणेव भोद्रेव उक्तम् एतत् क्षणम् इत्युक्ते विशिष्टः घटः इति क्षणे अयं दोषः भवतां पक्षे एव वर्तते. कुतः इति चिन्त्यतां कुतः इति चेत् अभासमानः अंशः व्यावर्तकः भवति इति कृत्वा भवद्भिः अभासमाना वृत्तिः व्यावर्तिका भवति, अभासमानम् अज्ञानं व्यावर्तकं भवति इति निरूप्यते. परन्तु लोके तावत् यः पूर्वं दृष्टः सः इदानीं दृश्यते इत्यादि प्रत्यभिज्ञानस्थले तत्रापि यः कश्चन अभासमानः व्यावर्तकः अंशः सर्वथा वर्तते एव. एवं सर्वस्मिन् स्थलेपि यः कोऽपि अभासमानः अंशः तत्र तत्र सम्भवितुमर्हत्येव. एवं स्थितौ सत्यामपि यदा तावत् अस्माभिः स्थायित्वं कस्यचन पदार्थस्य अङ्गीकर्तव्यं वर्तते तदानीम् एकस्यैव पदार्थस्य ज्ञानद्वय अवगाहित्वमपि अवश्यं स्वीकर्तव्यं. तदानीं पूर्वज्ञानोपहितस्य उत्तरज्ञानोपहितस्य च तत्र भेदः आपतति इति कृत्वा उपहित अभासमानांशमादाय भेदः सर्वथा नैव वक्तव्यः इति अयं प्रश्नः अस्ति. परन्तु तत्र स्वामिपादैः यत् इदानीम् उपस्थापितं तस्मिन् विषये दण्डविशिष्टदेवदत्तः देवदत्तः तत्र दण्डांशस्य अभासमानतादशायामपि यः देवदत्तः भासमानः दण्डरहितदशायामपि यः देवदत्तः भासमानः स एक एव अस्ति. अतः तयोः ज्ञानयोः एकविषयकत्वम् अस्ति, विषयभेदः नास्ति, विषयताभेदोऽपि नास्ति इति यः विषयः निरूपितः तादृशपन्थानम् अनुसृत्य प्रकृतेपि अज्ञानोपहित उपहित पदार्थस्य एवं वृत्तिपहितपदार्थस्य च मध्ये उपहितांशः यः तदेव वृत्तिपहितस्य वृत्तिपहितविषयकं यज्ञानं वर्तते, वृत्ति अनुपहितशुद्धविषयकं यत् शुद्धं यत् तद्विषयक अज्ञानमपि वृत्तिपहितविषयकज्ञानेन अवश्यं निवर्तनीयं भवति. अतः शुद्धविषयकत्वं तत्र अवश्यम् आगच्छत्येव इति स्वामिपादैः यः प्रश्नः उपस्थापितः वर्तते विचारः एवं स एव भवतु तत्र लक्षण प्रश्नशब्दस्य विचारलक्षण इत्यस्तु. अभासमानांशस्य अवच्छेदकत्वं व्यावर्तकत्वम् अस्माभिः भवति. अभासमान इत्युक्ते कस्मिन् अभासमान तद्रटति यस्मिन् ज्ञाने यावर्तकत्वमस्ति परन्तु विशेषाभेदमस्ति. अभासमान इति यदा उच्यते तदा यस्मिन् ज्ञानीयज्ञानीयभेदः तत्र आवश्यकतया वक्तव्या तस्मिन् ज्ञाने अभासमान इत्येव सः सर्वदा अभासमाने अस्य ज्ञानस्य यो विषयः इति कथं निर्धारणीयम् इत्युक्ते ज्ञानान्तरेण. तर्हि ज्ञानान्तरे तु एकज्ञानीयविषये यः उपाधिः सः भासते, एकज्ञानस्य अविषयोऽपि सः भासते इति कृत्वा तेन ज्ञानेन निर्मीयते अस्य ज्ञानस्य उपहित एव विषयः इति सर्वम्
यच्च उपाधि तस्मिन् ज्ञाने अपरकमानोपि ज्ञानान्तरे भासमानस्सन् तत्र उपाधित्वेन व्यापकः भवति इति वस्तुस्थितिः तर्हि भासमानांशः प्रकारान्तरेण भासमानः भवितव्यः इति निर्बन्धः देवदत्ते दण्डः अस्तु न परन्तु ज्ञानस्य आकारस्तु देवदत्तवान् इत्येव तदा दण्डस्य ज्ञानं न सञ्जातं दण्डविषयकत्वं तत्र नास्ति दण्डविषयकत्वम् अस्मिन् ज्ञाने नास्ति इति कृत्वा दण्डाज्ञानं तेन न निवर्तते तथा च दण्डाज्ञाननिवर्तकत्वं नास्ति केवलं देवदत्त अज्ञाननिवर्तकत्वम् अस्य ज्ञानस्य अस्ति इति कृत्वा तथा च दण्डाज्ञाननिवर्तकम् अतो दण्डाभिषेकम् अत एव दण्डाज्ञाननिवर्तकं केवलं देवदत्तविषयकं ज्ञानमिदम् शुद्धदेवदत्तविषयकज्ञानमपि केवलं देवदत्ताज्ञाननिवर्तकं तोजनदण्डाज्ञाननिवर्तकं तथा च केवलं देवदत्ताज्ञाननिवर्तकं देवदत्तमात्रविषयकं ज्ञानमिति कृत्वा शुद्धे एव देवदत्ते विषयत्वम् आगतम् विमुक्तं भवति इति चेत् उपहितविषयकं ये ज्ञानं तद्विषयता शुद्धे नास्ति इति प्रतिपादितं तत्र श्रीचरणानाम् आक्षेपः यथा अयं देवदत्तः इति दण्ड अभिषिक्तदेवदत्तविषयकं किञ्चित् ज्ञानं स एव यदा दण्डी जातः तदा दण्डम् अभिषयीकृत्य अयं देवदत्तः इति ज्ञानम् एवञ्च दण्ड द्वितीयं विज्ञानमस्ति तद्दण्डविषयकं न दण्डविषयकं न दण्डविषयकविषयकं दण्डोपहितविषयकम् एवञ्च दण्डोपहितविषयकम् एतत् ज्ञानं ज्ञानीयविशेष्यता यथा देवदत्तेपि अस्ति पूर्वज्ञानीयविशेष्यता एतज्ज्ञानीयविशेष्यता च एवञ्च दण्ड अभिषेकत्वेषु देवदत्तविषयता देवदत्ते एकस्मिन्नेव भवति तथा उपहितविषयकज्ञाने उपाधेरविषयकत्वे शुद्धविषयकज्ञानतुल्यत्वात् उपाध्यविषयकत्वे सति व्यक्तिविषयकत्वं तुल्यमिति कृत्वा उपहितविषयकज्ञानविषयता शुद्धेपि स्यात् इति श्रीचरणमासीत् उपहितज्ञानं वर्तते शुद्धज्ञानं न वर्तते चेत् शुद्धदेवदत्त अज्ञाननिवृत्तिर्न स्यात् इति घटने तात्पर्यमासीत् अर्थे एव विश्रामेन बोधितं तथा च शुद्धदेवदत्त उपहितं ज्ञातं शुद्धं न ज्ञातं तर्हि शुद्धाज्ञाननिवृत्तिर्न स्यात् शुद्धाज्ञाननिवृत्तिर्भवति चेत् शुद्धं ज्ञातमित्येव न चेत् नैव गत्वा अज्ञातः तयमेव ज्ञातः इति वक्तव्यं समीचीनं तर्हि दण्डरहितः दण्डरहितो न भवति
दण्डसहितः दण्डसाहित्यस्य दण्डराहित्यस्य च विरोधः शृण्वन्तु एवञ्च एककालावच्छेदे यदा दण्डः अस्ति दण्ड अविषयकदेवदत्तमात्रविषयकं ज्ञानं जातं तस्य ज्ञानस्य विषयीभूतो यो देवदत्तः सः वस्तुतः दण्डसहितो वा दण्डरहितो वा यदि दण्डसहितः तदानीं सः दण्डरहितो न तर्हि सः शुद्धो न यतः शुद्धमेव दत्तः इत्यस्य एकादशविशेषेण रहितः इत्येव अर्थो वक्तव्यः प्रकृते च पश्चात्सः शुद्धो भवतु नाम कालान्तरे परन्तु यदा अर्थज्ञानस्य विषयो भवति तस्मिन् ज्ञाने तु सः दण्डरहितो न एवञ्च उपहितं विषयः शुद्धं न विषयः इति इदानीम् आगच्छन् वा यदि व्यावर्तकस्य अज्ञाने अपि व्यावृत्ति ज्ञानजनकत्वं भवेत् व्यक्त्यन्तरस्य कालान्तरे व्यावर्तकज्ञानेन व्यक्त्यन्तरस्य व्यावृत्तिः व्यावृत्तिज्ञानं भवेत् दण्डसहितः दण्डरहितो भवति इति नोक्तं दण्डसहितः दण्डसहितदेवदत्तस्य ज्ञानेपि शुद्धोदपि देवदत्तः ज्ञातः इति कृत्वा शुद्धदेवदत्ताज्ञानं निवर्तं शुद्धदेवदत्ताज्ञानं निवर्तन इत्येव शुद्धदेवदत्तस्य ज्ञानम् अङ्गीकारम् परन्तु एतत् स्पष्टीकरणार्थं मया जातम् उपहितस्य शुद्धस्य च भेदो वर्तते उपहितस्य शुद्धस्य च भेदो वर्तते उपहितं यत्र विषयः विशेषं न विषयो भवति परन्तु शुद्धमपि विषयो भवति इति मम परन्तु इदानीम् उपहितं शुद्धम् एकमेव उपहितत्वं शुद्धत्वं भिन्नम् इति अभिप्रायः उपहितं शुद्धम् एकमेव उपहितत्वं शुद्धत्वं भिन्नम् एवञ्च यदा तावत् दण्डविशिष्ट एव देवदत्तः केवलं दण्डांशं विहाय ज्ञातः तदानीं शुद्धदेवदत्तेव ज्ञातः दण्डः अस्ति किल भवतु क्षणं तिष्ठतु तत्र शुद्धदेवदत्ते एव ज्ञातः परन्तु शुद्धत्वं न ज्ञातं शुद्धत्वं न ज्ञातं नास्ति इत्येव दण्डसम्बन्धो वस्तुगत्या अस्ति परन्तु भानं तु शुद्धविषयकम् इत्युच्यते तावदेव दण्डरहितत्वं शुद्धम्।